बनावट भारतीय नोटा बनवून त्या चलनात आणणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात अडकली. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 6.5 लाखाच्या नोटा जप्त करण्यात आल्या. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी दिनांक 7 ला सकाळी 6:30 ला दिवसानजीक केली, अशी माहिती पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली. प्रदनेश रुपेश पाटील वय 27 राहणार ब्रह्मी तालुका दारवा असे अटकेतील संशयिताचे नाव आहे. चारचाकी वाहनाने यवतमाळला येत असल्याची टीप पथकाला मिळाली. त्यावरून पथकाने दिवसानजीक सापळा रचला. वाहनाची तपासणी केली असता त्यात 14,800 रुपयांच्या नोटा आढळल्या. सदर नोटांचा क्रमांक एकच असल्याने त्या नोटा बनावट असल्याची खात्री पटली. त्याने या नोटा ब्रह्मी या राहत्या गावात बनविल्याचे सांगितले. त्यासाठी मित्र किशोर आसरकर राहणार कुंभार किन्ही यांच्या मदतीने बनवल्याची कबुली दिली. महावाईसाठी रवी राऊत यवतमाळ.